जात पक्षभेद विसरणं सांजेर 4 वाजता पथसंचलन कार्यक्रमात मोठ्या संख्येने हजर राहायचे. भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक. कारवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाक 100 वर्षा पूर्ण झाली असून संघाच्या पथसंचलनाक यशस्वी करण्यासाठी पूर्व तयारी बैठक कारवारच्या मारुती मंदिरात पार पाडली. राज्य भाजपा उपाध्यक्ष रुपाली नाईक यांनी सांगितले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही देश सेवा करची सगळ्यात मोठी संघटना असा. या संघटनेत शिस्त, सेवा आणि कार्य कौतुकास्पद असा. अशा संघटनेन 100 वर्षा पूर्ण करून पुढे वाटचाल करची अभिमानास्पद असा. 100 वर्षानिमित्तान 12/10/2025 आयताराक कारवार हिंगा जावच्या भव्य पथसंचलनाची तयारी सुरू झाली असा. तालुक्यातल्या सगळ्या समाज बांधवांना जात पक्षभेद विसरणं सांजेर 4 वाजता या पथसंचलन कार्यक्रमात मोठ्या संख्येने हजर राहायचे अशी विनंती भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि माजी आमदार रुपाली नाईक यांनी सांगले. या वेळार पक्षाचे कार्यकर्ते आणि नागरिक हजर आशिल्ले.